1 जून जवळ यायला लागला की मच्छीमारांची आणखीन एक लगबग सुरू होते. ती म्हणजे होड्या किनाऱ्यावर आणण्याची आणि पावसाळा संपेपर्यंत शाकारून ठेवायची. ही शाकारणी असते माडाच्या झावळ्यांपासून बनवलेल्या झापांची. मग माशांचा सीझन पुन्हा सुरू होईपर्यंत अशा झाकून ठेवलेल्या होड्या कोकण किनारपट्टीवर अनेक ठिकाणी दिसून येतात. माडाला कल्पवृक्ष म्हटलं जातं. माडाच्या कुठल्या भागाचा उपयोग होत नाही असं नाही. माडाच्या झावळ्यांपासून झाप बनवण्याचा कार्यक्रम पूर्वी कोकणातील प्रत्येक घरात होत असे. माडाच्या झावळ्यांच्या पात्यांची सुंदर विण घालून अत्यंत सुंदर असे झाप बनवले जात. कधी कधी हिरव्या झावळ्यांपासून तर कधी पाण्यात भिजून ठेवलेल्या झावळ्यांपासून. ज्यावेळी प्लास्टिकचे कापड किंवा मेणकापड नव्हतं तेव्हा या माडाच्या झापांचाच वापर घर शाकारायला, अंगणातील मंडपांवर घालायला, गोठ्यांवर घालायला, होड्यांना झाकून ठेवायला, झडी बांधायला केला जाई. एवढंच नाही तर माणसाच्या अंत्यसंस्कारालाही माडाच्या झापांचाच उपयोग अजूनही कोकणात केला जातो. कालावघात यातील अनेक गोष्टींना पर्याय प्राप्त झाले. झाप बनवणारे, त्याचा वापर करणारे कमी झाले, मात्र झापांचं महत्त्व कमी झालेलं नाहीये. रुपेरी वाळूट माडाच्या बनात येणं हे गाणं आपण अनेक वेळेस ऐकलं असेल. कोकणातल्या जेव्हा एखाद्या गावामध्ये आपण जातो त्यावेळेस माडांची गर्दराई आपण नेहमीच बघतो. माड म्हणजेच कल्पवृक्ष. या माडाच्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो आणि म्हणूनच त्याला कल्पवृक्ष म्हटलं जातं. शहाळ्यातलं थंडगार पाणी ज्यावेळेस आपण पितो त्यावेळेस एखाद्या क्षुधार्तीची जी तहान आहे ती पूर्णपणे भागून जाते. मात्र याच माडाच्या झावळ्यांपासून जर एखादं घर किंवा एखादा मंडप साकारलेला असेल तर या माडाच्या या शहाळ्याच्या पाण्याइतकीच शीतलता याच झावळ्यांच्या मंडपाखाली तेवढीच येते. आता खरं तर बघितलं तर हे झावळं वळण्याचं जे काम आहे ते थोडंसं कमी व्हायला लागलेलं आहे. किंबहुना फार कमी कुटुंब आता ही माडाची जी काही झावळं आहेत ती वळतात. पूर्वी गावातल्या प्रत्येक घरामध्ये मे महिना आला की अंगणामध्ये जे काही वरती घातलं जायचं ते ह्या माडाच्या झावळ्यांचं छप्पर घातलं जायचं. त्याच्यानंतर आला पाऊस. या पावसामध्ये पूर्वी मातीच्या भिंती असलेली घरं असायची. त्या घरांच्या भिंतींना पावसाची झड लागू नये म्हणून ह्याच झावळ्यांची झडी बांधली जायची. आता हा जो काही प्रकार आहे तो खूप कमी होत चाललेला आहे, कारण गावोगावी आता स्लॅबची घरं, RCC घरं बांधायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही झावळं जी आहे याचा उपयोग आता होतो तरी कुठे, याचाच शोध घेत आम्ही वेंगुर्ल्यामध्ये आलो आणि आम्ही आत्ता आलेलो आहोत गणेश वेंगुर्लेकर यांच्या घरामध्ये. आज पावसापासून बचाव करण्याचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. मात्र पर्यावरणपूरक असलेल्या या झापांचं महत्त्व जराही कमी झालेलं नाही. आजही होड्या शाकारून ठेवण्यासाठी माडाच्या झापांशिवाय दुसरा पर्याय नाही. जेव्हा पावसाळ्याच्या सुरुवातीला होड्या लॉन्च किनाऱ्यावर आणल्या जातात त्यावेळी समुद्रावर असलेला वारा आणि पाण्याचा तडाखा यामध्ये इथल्या कुठल्याच वस्तू जसं की पत्रे, प्लास्टिक, कापड होड्यांवर तग धरू शकत नाही. मात्र माडाच्या झावळ्या या होड्यांना सुरक्षित ठेवतात. माडाचं झाप कसं बनवलं जातं हे कदाचित आजकाल फार कमी जणांना माहिती असेल.
स्वतः गणेश वेंगुर्लेकर हे 3 पिढ्या ह्या माडाच्या झावळ्या वळण्याचं काम करतात. त्यांची आई ह्या माडाच्या झावळ्या वळायची, ते स्वतः वळतात आणि त्यांची मुलं देखील वळतात. अर्थात मुलं दिवसा इतर काम करतात किंवा ते दुसऱ्या ठिकाणी कामाला जातात आणि संध्याकाळच्या वेळेस किंवा त्यांच्या फावल्या वेळेत त्यांच्या वडिलांना झावळं वळण्यासाठी मदत करतात. काय आहे एकूणच हे झावळ्या वळण्याचं कसब आणि कशा कशासाठी त्याचा उपयोग केला जातो, काय त्याच्या पाठची प्रोसेस असते, ही आपण गणेश काकांकडूनच जाणून घेऊया. काका नमस्कार. हां बोला. झावळ्या वळताय, मगासपासून मी बघते, मी बोलत होते आणि तुम्ही इथे झावळ्या वळण्याचं हे काम करताय. अत्यंत सराईतपणे तुम्ही ह्या झावळ्या वळताय. काय असते ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर झावळं आपण बघतो म्हणजे माडाची झावळं कधीतरी पडलेली बघतो, तशीच वापरली जातात की काय, कशा पद्धतीने केली जाते? नाही, पहिली आधी म्हणजे मेन म्हणजे जमा करावी लागतात तोडून, फळामध्ये पाण्यामध्ये भिजत घालावी लागतात. भिजत घातल्यानंतर मग ती आणावी लागतात, आणून मग ती वळावी लागतात. पण आता हे पाण्यामध्ये जी घालावी लागतात ती किती दिवस पाण्यामध्ये घालून ठेवावी लागतात? आज समजा संध्याकाळी घातली तर उद्या सकाळी ती पाण्यातून काढावी लागतात. बरं. आणि त्याच्यापेक्षा जास्त दिवस जर ती राहिली पाण्यामध्ये तर? 1-2 दिवस राहिले तर काय होत नाही, 2-4 दिवस राहिली पाण्यात तरी काय होतं, जास्त फुगतात. मग परत त्याला सुकवावी लागतात 2-3 दिवस, तर ओलीगार राहतात, खूप जड होतात, वजन नाही. अच्छा, बरं. आता हे जे तुम्ही चटईसारखं हे जे विणकाम करताय ह्या झावळ्यांच्या पात्यांचं, म्हणजे हे जे काय आहे ते कसं, म्हणजे तुम्ही शिकला तुमच्या आईकडून? आईकडूनच शिकले. हां, काय त्याच्यामध्ये वेगळं कसब काय असते? कारण वेगळं असं कसं काय नाही, फक्त लक्ष व्हायला, वेगळं म्हणजे काहीच वेगळं नाही त्याच्यात. हां, पण आताच्या पिढीला सांगायला गेलं तर ते आता जमणार नाही अजिबात. बरं. कारण कधी बघितलेलंच नाही आहे, कारण ह्या झावळ्या म्हणजे काय हेच आत्ताच्या पिढीला माहिती नाही. नाही माहितीच नाही. आता म्हणजे आणखी 5-10 वर्षांनी ते त्यांना विचारलं झावं म्हणजे काय, त्यांना माहीत पण नसणार. माडाच्या झावळ्या एक रात्रभर पाण्यात बुडवून ठेवल्या जातात. यासाठी घरानजीक असलेला होड नदी पात्राचा वापर केला जातो. यानंतर या झावळ्यांची असलेली पाती एकात एक गुंफून सुंदर छाप केले जातात. आताच्या मंडपांवर भिंतींना झडी म्हणून गोठ्यावर छाप घालून शाकारणी खूपच कमी झाली आहे. मात्र होड्या शाकारण्यासाठी छापच लागतात. आता याचा खरा म्हणजे उपयोगाचा लॉन्चीसाठी होतं, म्हणजे मच्छीमारांच्या होड्या साकारण्यासाठी. बरं. मच्छीमार हे होड्या या अशा आहेत की ती समुद्राच्या किनारीच काढून ठेवतात, त्यामुळे त्यांना दुसरं छप्पर लागत नाही, त्यांना झावळ्यातच छप्पर करावं लागतं किंवा ते पाण्यात करावं लागतं. त्यामुळे त्यांना पत्र्याचे शेड वगैरे त्यांना काही करता येत नाही. त्यामुळे या झावळ्याचा उपयोग शेवटी मच्छीमार लोकांसाठी होड्या शिवण्यासाठी ह्या करावाच लागणार शेवटपर्यंत. त्यात कधी बदल होणार नाही. शेवटपर्यंत होड्या शिवण्यासाठी याचा वापर हा झालाच पाहिजे, नाहीतर होड्या शिवल्या जाऊ शकत नाही, म्हणजे झावळ त्यांना छप्पर होत नाही. त्याशिवाय जानेवारीपासून सुरू होतं तर जूनपर्यंत चालूच राहते हा धंदा. बरं. नंतर मग परत पावसात बंद. दरवर्षी पावसापूर्वी एकट्या वेंगुर्ल्यात 8 ते 10 हजार झाप होड्या शाकारायला लागतात. मात्र झाप तयार करणारी माणसंच कमी झाल्यानं काही ठराविक घरात हे काम चालतं. मनुष्यबळ कमी आहे, मागणी खूप आहे, पण माझ्याकडून जेवढी होत नाहीत. तशी बघितलं तर 5 ते 6 हजार झापं लागतात, पण आमच्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे माझ्याकडून तिची होत नाही. माझ्याकडे 1 ते 1.5 हजारपर्यंतच होतात, 1100-1200 एवढीच होतं, जास्त होत नाही. आता तर या झापांना दरही चांगला मिळतो. फावल्या वेळेत हे झाप करण्याचं काम करता येतं. तसं बघायला गेलं तर आता त्याची 30 ते 35 रुपये किंमत आहे एका झापाची. हां, चालू आहे त्यावर. पण इथे त्याला दर कमी आहे खूप, पण बाहेर जिल्हा रत्नागिरी देवगड या साईडला खूप महाग आहेत. 60 ते 70 रुपये एका झापाला मोजावे लागतात. ह्याच झापाची किंमत आता ज्याची 40 रुपये आहे त्याची त्यावेळी 70 पैसे एक होतं. तेव्हापासून मी झापाचा धंदा हा करतोय, म्हणजे वळायला सुरुवात झाली. 70 पैशाने मी विकलेला आहे एक झाप, आणि आता तेच झाप 35 ते 40 रुपयाने एक जातं. मनुष्यबळ कमी आहे, मागणी खूप आहे, पण माझ्याकडून जेवढी होत नाहीत. तशी बघितलं तर 5 ते 6 हजार झापं लागतात, पण आमच्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे माझ्याकडून तिची होत नाही. माझ्याकडे 1 ते 1.5 हजारपर्यंतच होतात, 1100-1200 एवढीच होतं, जास्त होत नाही. 2 ते 3 महिन्यात झाप वळून बऱ्यापैकी कमाई होऊ शकते.
मात्र याकडे व्यवसाय म्हणून तसं दुर्लक्षच होतंय. शिकवण्यासाठी आलेत पण शिकून घ्यायलाच कोण बघत नाही. करावं सर्वांना वाटतंय पण ते करणार कोण हा मोठा प्रश्न आहे. आपण वळवायला बसणार कोण? वळणं हेच कठीण आहे ना. हा धंदा म्हणजे झापं वळणं ते कसं पाहिजे ते बघूनच शिकावं लागतं, त्याला शिकवावं लागत नाही. माडाचं झाप बनवणं हे तसं कौशल्याचं काम. झावळ्याच्या पाती एकमेकात गुंफून सुंदर विण घालत झाप पूर्ण केलं जातं. मग पानाच्या कडेला ती विण सुटू नये म्हणून घट्ट असे लॉक घातले जातात. कितीही वारा आला, पाऊस पडला तरी ती विण सुटत नाही. पावसाचं पाणी या झापांवरून अत्यंत सहजी उतरून जातं. त्यामुळे झापांनी शाकारून ठेवलेल्या होड्यांना अत्यंत चांगले असे संरक्षण मिळतं. तुरता कधीपासून वळतास तुम्ही? मी खूप दिवस झाले वळते. म्हणजे तुम्ही शिकलात की हय येऊन शिकलात ह्या घरामध्ये? येऊन शिकले मी, माहेरी नाही शिकले. माहेर माझं उभ्या दांड्यावर. हा. माहेरी नाही शिकले, हयच शिकले यांच्याकडे. आता दिवसात समजा वळाची झाली तर किती वळतास तुम्ही तुरता? मी 5-6 वळीन. अच्छा. पण हे करायला कारण काय साधं काम आहे परंतु कठीणही आहे. हो, कठीण आहे बसायला. आता बसायचं बसायला होत नाही. बरोबर. पण हे करताना किंवा असं हे जे गाठी मारण्याचं हे आहे ते कसं म्हणजे ते सुट्टा कामा नये किंवा काय काय असते त्याचं टेक्निक? हे सुटणार नाहीच गाठी मारलेले. हां, त्या कशा मारतात जरा दाखवा ना गाठी. हे आता इकडे मारले आहेत मी. हे बघा, हे आता हे 2 तुरते घेतले इकडे आणि ह्या बाजूची एक अशी परतून हे गाठ हे बघा अशी फिरवून घातली की सुटणार नाही ती गाठी. असं आहे. खरं तर माडाचं झाप हा एक पर्यावरणपूरक असा उत्तम पर्याय आहे. आज प्लास्टिकचे दुष्परिणाम सर्वत्रच दिसायला लागलेत. आपली किनारपट्टीही याला अपवाद नाही. आता अनेक स्वयंसेवी संस्थांकडून किनारपट्टीची साफसफाई केली जाते तेव्हा प्लास्टिकचाच कचरा जास्त मिळतो. अशा वेळी झापचे आपल्याकडील एक उत्तम नैसर्गिक पर्याय आहे. त्याला महत्त्व दिलं गेलं तर एक वेगळा आदर्श आपला जिल्हा निर्माण करेल. कोकणातल्या माणसांना निसर्गाने भरभरून दिले, त्याचा वापर कसा करायचा हे मात्र आपल्याला शिकायला पाहिजे. एक पिढी अशी होती की निसर्गाच्या सानिध्यात निसर्गानुकूल आणि निसर्गाबरोबर वागायला त्यांना त्यांच्या पूर्वजांनी शिकवलेलं होतं, त्यांच्या आईवडिलांनी शिकवलेलं होतं. त्याच्यानंतर आपण जसजसे प्रगत होत गेलो तसतसा आधुनिकतेचा जो काही टच आहे तो आपल्याला मिळत गेला आणि कोकणामध्ये देखील ही आधुनिकता कुठेतरी आपल्याला जाणवायला लागली. मात्र या आधुनिकतेबरोबरच जर निसर्गाला जवळ घेऊन त्याच्याबरोबरीने आपण आपलं जीवन इथे जर जगलो तर निश्चितच आज जे काही आपण जगामध्ये बघतोय किंबहुना कोकणात बघतोय त्या नैसर्गिक ज्या आपत्ती आहेत त्या आपल्याला भेडसावणार नाही. आता हेच बघा ना, साधी माडाच्या झावळांची झापं. खरं तर इतर ठिकाणी त्याचा उपयोग हा जळण्यासाठी करतात किंवा या झावळ्यांच्या मध्ये जो काही हिर असतो तो काढून त्याच्या चांगल्या केरसुण्या बनवल्या जातात. मात्र अख्खं जे झावळ असते त्याचा अत्यंत सुंदर गुंफून अत्यंत छान झाप बनवला जातो. पूर्वी कोकणातल्या प्रत्येक घरातल्या दारातल्या अंगणावरती या झापांचाच मंडप, या झापं असलेलाच मंडप असायचा. एखादं लग्न असलं तर आजूबाजूला आता जे काही कनाती बांधल्या जातात किंवा जे काही पडदे लावले जातात त्याच्याऐवजी ही झापच लावली जायची आणि त्याला जे आपण भेडला माड म्हणतो त्याची पानं गुंडाळली जायची आणि अत्यंत सुंदर नैसर्गिक अशी आरास किंवा डेकोरेशन केलं जायचं. आज कालोखामध्ये ही झापं, हे भेडल्या माडांचं डेकोरेशन आपण कुठेतरी पाठी खूप दूर टाकून पुढे चाललेलो आहोत. आज अनेक आपण बघतो कृत्रिम फुलांचं, कृत्रिम गोष्टींचं डेकोरेशन आपण बघतो, मात्र त्याच्यामध्ये जिवंतपणा नसतो. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जिवंतपणा आहे. आता आपण बघितलं गणेश काकांनी जे काही सांगितलं की अजून एक 5-10 वर्षानंतरच
झाप म्हणजे काय हे आताच्या पिढीला माहिती नसणार आहे. खरंच एवढी वेळ यावी एवढा आपला कोकण खरंच या अशा सगळ्या गोष्टींना पाठी टाकून पुढे चाललेला आहे का? विचार करण्याची गरज आहे. आज गरज वेंगुर्ल्यात त्यांनीच सांगितलं त्याप्रमाणे 5,000 झापांची त्यांची गरज आहे. मात्र ते स्वतः 1 ते 1,500 झापं मिळू शकतात किंवा झापं करू शकतात. आज अनेक तरुण असेच गप्पा गोष्टी मारत पारावरती बसलेली असतात. त्याच्याऐवजी या छोट्या मोठ्या गोष्टीतून एक पैसा कमवण्याचा जर त्यांनी ध्येय जर घेतलं तर निश्चितच 2-3 महिन्यांमध्ये 4-5 महिन्यांमध्ये त्यांच्याकडे चांगल्या पैशाचा स्रोत निर्माण होऊ शकतो आणि तो देखील ह्या माड्यांच्या झापामध्ये. त्यामुळे विचार करणं ही तुमची गोष्ट आहे. नैसर्गिक, निसर्गानुकूल आणि पर्यावरणपूरक अशा झापांना पुन्हा जर चांगले दिवस आणायचे असतील तर ते देखील तुमच्याच हातात आहे. आपण कोकणातल्या सगळ्या मंडळींनी जर असं ठरवलं की आपण आजपासून मंडपावरती झाप घालायची तर निश्चितच पुन्हा एकदा कोकणातले ही जी अंगणं आहेत ती पूर्वीच्या श्रीमंतीने रंगून जातील यात काहीच संशय नाही. कॅमेरामन साहिल बागवेसह देवयानी वरसकर, वेंगुर्ला.